नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी जनरल नॉलेज या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पहिल्या व्यक्ती। चला तर आपला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश, अखिल भारतीय मराठी साहित्य सन्मानाचे अध्यक्ष कोण तर न्यायमूर्ती रानडे, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन महर्षी धोंडोकेशव कर्वे 1958, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले वि स खांडेकर 1974, ययाती या कादंबरीला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता। त्यासोबत नेक्स्टमध्ये पाहू तर रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे विनोबा भावे, महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले, महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, पहिली महिला रेल्वे इंजिन चालक सुरेखा भोसले, महाराष्ट्रातील पहिले रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ मुंबई 1857, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ राहुरी 1968, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई 1927। जर मित्रांनो आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई 1927, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली, महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर हे पालघर जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रातील पहिले पवनविद्युत प्रकल्प जमसांडे देवगड, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर अहमदनगरला आहे, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोल्हापूर, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी मुंबई, महाराष्ट्रातील पहिला पोलाद प्रकल्प कोठे तर तो चंद्रपूरला आहे, महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल ताजमहाल मुंबई 1903, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सातारा 1961, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुणे, पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा वर्धा, वाफेच्या इंजिनावरील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे 1853, विजेवर चालणारी पहिली रेल्वे मुंबई ते कुर्ला 1925, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण, मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन, महाराष्ट्रातील सर्वात मोठे व सर्वात मोठी टपाल कचेरी कुठे आहे तर मुंबई, सर्वात मोठे नाट्यगृह षण्मुखानंद सभागृह मुंबई, क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर, क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी गोदावरी, सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा मुंबई उपनगर, सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा मुंबई उपनगर आहे, तर सर्वात जास्त साक्षरता असलेला जिल्हा मुंबई उपनगर आहे, लोकसंख्येची घनता सर्वात जास्त असलेला जिल्हा मुंबई शहर, सर्वाधिक नागरी वस्तीचा जिल्हा पुणे, सर्वात जास्त पावसाचे ठिकाण अंबोली सिंधुदुर्ग, सर्वात जास्त तापमान असलेला जिल्हा चंद्रपूर, सर्वात जास्त तलावांचा जिल्हा गोंदिया, सर्वात जास्त वनांचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता तर तो गडचिरोली आहे, जो विदर्भमध्ये आहे नागपूर विभागात। त्यासोबत सर्वात जास्त पावसाचे ठिकाण अंबोली सिंधुदुर्ग, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोळसुबाई 1946 मीटर ते सह्याद्री पर्वतरांगेत आहे, तर सर्वात जास्त कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहेत तर अहमदनगर, सर्वात मोठी नदी महाराष्ट्रातील गोदावरी, क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा अहमदनगर, लोकसंख्येने सर्वात मोठा जिल्हा ठाणे आहे, सर्वात जास्त साक्षर जिल्हा मुंबई उपनगर, सर्वात जास्त तापमान जिल्हा चंद्रपूर, सर्वात जास्त तलावांचा जिल्हा भंडारा आहे, सर्वात जास्त टपाल कचेरी मुंबईला आहे, सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा सिंधुदुर्ग आहे, सर्वात जास्त विद्युत उत्पादन करणारा जिल्हा नागपूर आहे, सर्वात वेगवान रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर ते गोंदिया, क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर, सर्वात कमी पावसाचे ठिकाण म्हसवड सातारामध्ये आहे, सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग, सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा नंदुरबार आहे,
असंच आपल्याला इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.